हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या मटाराचे अप्पे पाहणार आहोत. यालाच तुम्ही व्हेजिटेबल अप्पेही म्हणू शकता. हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या मटाराचे अप्पे पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागले ते पाहू. इथे मी ओला मटार आहे तो सोलून घेतला आहे. रवा, बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, गाजर बारीक कट करून घेतला आहे आणि दही. आता आपण अप्पे बनवायला घेऊ. इथे मी गॅस चालू करून पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. आपल्याला मटार उकडवून घ्यायचा आहे. इथे मी 1.5 कप मटार घेतला आहे, ती या पाण्यामध्ये घालते. अगदी 5 मिनिटच उकडून घ्यायचं आहे, म्हणजे मटार छान मऊ होईल. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण उघडून पाहूया. छान मटार वाफवला आहे, हे पहा लगेच तुटतो. आता याचे पाणी मी काढून घेते. मटार आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, म्हणून हा मटार मी थंड करून घेते. मटार थंड होत आहे तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊया. इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. भाज्याही आपल्याला अशाच फ्राय करायच्या आहेत, म्हणजे मऊ पडतील भाज्या. अप्पे खाताना अशा करकर दाताखाली लागणार नाहीत. तेल छान गरम होऊ देऊया. त्यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडू लागली आहे. त्यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरेही छान फुलू देऊया. जिरे छान फुलले आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेते आणि कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्याचा वापर करू शकता. 1 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेते. गाजर आणि हिरवी मिरची आहे, ही तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता, परंतु लहान मुले खाणार आहेत म्हणून मी याचे तुकडे करून घेतले आहेत. हेही भाजून घेऊया. हे पहा 5 मिनिटं झालेले आहेत. भाज्या छान मऊ झालेल्या आहेत. आता आपण या भाज्या थंड करून घेऊया. हे पहा आपले मटार थंड झालेले आहेत. इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यामध्ये हे घालून घेते. हे आता मी मिक्सरला फिरवून घेते. जास्त बारीक हे करायचे नाही. हे पहा इथे आपला मटार बारीक करून झाला आहे. हे पहा असा बारीक केला आहे. हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथे मी मटार काढून घेतला आहे. 1.5 कप मटारसाठी इथे मी 1 कप रवा घेतला आहे. मोठा रवा आहे, स्वच्छ निवडून घेतला आहे. ती यामध्ये घालून घेते. ह्या फ्राय केलेल्या भाज्या आहेत, थंड झालेल्या आहेत, ह्याही यामध्ये घालून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी अगदी चिमूटभर मिरेपूड घेतली आहे, याने चव छान येते. आणि चिली फ्लेक्स आहेत, ही यामध्ये टाकून घेते. तुम्ही इथे लाल मिरचीचा वापरही करू शकता. अगदी 1 वाटी दही आहे, तीही यामध्ये घालून घेते. फ्रेश घ्यायचं आहे दही. हे छान मिक्स करून घेऊया आपण. पाणी लगेच घालायचे नाही. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण बघू. हे पहा असे तयार झाले आहे बॅटर. आता यामध्ये मी पाणी घालून घेते. अगदी अर्धा ग्लास पाणी घातले आहे आणि छान मिक्स करून घेऊया आपण याला. या बॅटरमध्ये मी आणखीन थोडे पाणी घालून याचे असे सैलसर मिश्रण तयार करून घेतले आहे. यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते. यामध्ये आपण गऱ्याचा वापर केला आहे, त्यामुळे गरा पाणी शोषून घेतो, त्यामुळे जरा सैल केले आहे. हे पीठ आपल्याला 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आपले पीठ छान सेट झाले आहे. तुम्ही पाहू शकता गराही छान फुगला आहे. आता यामध्ये मी इनो फ्रूट सॉल्ट घालत आहे. तुम्ही याऐवजी खायचा सोडाही वापरू शकता.
आणि यावरती मी अगदी चमच्याभर पाणी घालून घेते म्हणजे इनो छान ॲक्टिवेट होईल। आणि हे छान मिक्स करून घेऊया आपण। आपला इनो छान मिक्स झालेला आहे। आता आपण आप्पे बनवायला घेऊ। गॅस चालू करून मी इथे आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवले होते। आता मी यामध्ये तेल घालून घेते। अगदी थोडे थोडेच घ्यायचं आहे। चमच्याच्या साहाय्याने आपण हे तेल पूर्ण आप्पे पात्राला लावून घेऊया। आता यामध्ये मी एक चमचा बॅटर घालून घेते। बॅटर घालताना आप्पे पात्राच्या साईडच्याच आप्प्यामध्ये आपण बॅटर घालून घ्यायचं आहे। मध्ये जास्त हीट लागते त्यामुळे आप्पे पटकन भाजतात। अशा प्रकारे सर्व आप्प्याचे बॅटर मी घालून घेते। तोपर्यंत चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चटपटे स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा आणि कमेंट मात्र जरूर करत जावा। अशा प्रकारे सर्व मी बॅटर घालून घेते। आता हे आप्पे मी 5 मिनिटं वाफवून घेते। 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत। आता आपण उघडून पाहूया। वाव, छान कलर आला आहे आप्प्यांना। आता आपण पलटी मारून घेऊया। हे पहा, सहज निघतात। हो, मस्त कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता। एकदम क्रिस्पी झाले आहेत आप्पे। अशा प्रकारे सर्व आप्पे मी पलटून घेते। हे पहा, लगेचच पलटी होतात। मधले आप्पे लगेचच भाजतात, मध्ये जास्त हीट लागते त्यामुळे। आता आपण हे कडचे आप्पे पलटी मारून घेऊया। हे पहा, आपले आप्पे पूर्ण पलटी मारून घेतले आहेत। आता वरून थोडे मी तेल घालून घेते म्हणजे खालच्या बाजूने आप्प्यांना छान कलर येईल। 5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण आप्पे उलटून पाहूया। हे पहा, छान कलर आला आहे। एकदम क्रिस्पी असे आप्पे तयार झाले आहेत। सर्व आप्पे मी पलटून घेते। हे पहा, लगेचच पलटतात। आप्पे करताना गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल ठेवायचा नाही। तुम्ही पाहू शकता आप्प्यांचा कलर किती छान आला आहे आणि एकदम सुंदर दिसतात हे आप्पे। आता हे आप्पे मी डिशमध्ये काढून घेते। पहा, हे पहा, इथे आपले हिरव्या मटाराचे आप्पे बनवून तयार आहेत। एकदम पौष्टिक असे हे आप्पे झाले आहेत। तुमच्या घरी जर लहान मुले कोणतीही पालेभाज्या किंवा भाज्या खात नसेल तर अशा आप्प्यामध्ये भाज्या घालून तुम्ही हे आप्पे नक्की ट्राय करू शकता। हे आप्पे आता मी सर्विंग डिशमध्ये काढून घेतले आहेत। त्यासोबतच ओल्या नारळाची चटणी आहे। याचाही व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता। हे आप्पे तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबतही खाऊ शकता किंवा असेच खाऊ शकता। यामध्ये मी मिरचीचा वापर केला आहे त्यामुळे एकदम टेस्टी लागतात। इथे मी एक आप्पे तुम्हाला तोडून दाखवते। हे पहा, छान जाळी आली आहे। आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी असे ओल्या वाटाण्याचे आप्पे बनवून तयार आहेत। तुम्ही ही आप्पे नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।